या नाट्य प्रयोगाचा देखील या ठिकाणी आस्वाद घ्यावा आणि येथील लोककला जाणून घ्यावी। याच दरम्यान या विज्ञान कीर्तनाला आता सुरुवात होत आहे। 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनामध्ये आजच्या तिसऱ्या दिवसामधील सांस्कृतिक कार्यक्रमातील हा दुसरं सादरीकरण म्हणजेच हे विज्ञान कीर्तन या ठिकाणी संपन्न होतंय। सर्व उपस्थितांसाठी सूचना की आपले जर विद्यार्थी, आपले स्पर्धक विद्यार्थी जे महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या तालुक्यातून या ठिकाणी पोहोचलेत, जर आपण फ्रेश होण्यासाठी चहा पानासाठी जर बाहेर गेला असाल तर कृपया त्यांना ठीक 8 वाजता आणि या वैज्ञानिक कीर्तनाला देखील उपस्थित राहण्याची विनंती आहे। लगेचच या कीर्तनाला सुरुवात होत आहे। धन्यवाद। हो हो बस ऑन ऑफ हां बरं अथर्व पहिल्या नाही प्रॉब्लेम आहे ना ते करा नाही मागे आली का माईक जरा घेतले जवळ थोडा थोडा मग मिडलला राहा बरोबर 2 इंचीला बघ खाली जातो ओठाकडे बघ सांस्कृतिक कार्यक्रमांमधील कीर्तनाचा कार्यक्रम वैज्ञानिक कीर्तन सुरू होत आहे। पुन्हा एकदा बाहेर जे सर्व विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत आणि श्रोते आहेत त्या सर्वांना मी इथं समोर बसून घेण्याची विनंती करते। कार्यक्रमाला सुरुवात होते। कार्यक्रम सुरू करण्यासाठी आणि उपस्थितांचं स्वागत करण्यासाठी मी मान्यवरांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते। माननीय डॉक्टर राधा आतकरी मॅडम, संचालक राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर, माननीय श्री प्रवीण राठोड सर, अधिव्याख्याता राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर, माननीय श्री डॉक्टर राजकुमार अवसरे, प्राध्यापक व ज्येष्ठ अधिव्याख्याता राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर, माननीय श्री राजू नेपसर, विज्ञान पर्यवेक्षक राज्य विज्ञान संस्था रविनगर, सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण अगदी
कमी कालावधीसाठी या ठिकाणी यावं. लगेचच कीर्तनाला सुरुवात होत आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या कीर्तनासाठी आपण पहिलं स्वागत करतोय उपस्थितांचं. यासाठी उपस्थित आहेत सन्माननीय पेडणेकर मॅडमनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. डॉक्टर अतकरी मॅडम, त्याचबरोबर सन्माननीय राठोड सर, त्याचबरोबर अवसरे सर, डॉक्टर अवसरे सर, याचबरोबर सन्माननीय कुडाळकर सर यांनी कृपया व्यासपीठावर उपस्थित राहावं. तसंच श्री राजेंद्र कोवे सर, माननीय श्री जयंत भगत सर, माननीय श्री चेतन राळे सर, माननीय श्री लक्ष्मीकांत बाते सर यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. माननीय श्री जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती. त्याचबरोबर सन्माननीय नेप सर यांना विनंती आहे की त्यांनी देखील व्यासपीठावर उपस्थित राहावं. आपण या सर्व कीर्तनाला उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या सहाय्यकांचं या ठिकाणी स्वागत करतोय. आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमातील हे दुसरं पर्व आणि त्यानंतर ठीक 8 वाजता सुरू होणार आहे. याच ठिकाणी दशावतारी नाट्यप्रयोग विद्यार्थिनींचा कुडाळ तालुक्यातील पोखरण येथील विद्यार्थिनी सांडिये सर कृपया व्यासपीठावर यावं. माणगाव हायस्कूलचे विज्ञान शिक्षक श्री पिळणकर सर यांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती करते. साळगाव हायस्कूलचे विज्ञान शिक्षक पिळणकर सर यांना व्यासपीठावर येण्याची विनंती. आज या कीर्तनाचा हा उद्घाटन सोहळा सन्माननीय डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांच्या हस्ते होतोय. कीर्तनकार रुचा हिला हार घालून आपण सुरुवात करतो आहोत. त्यानंतर रुचासाठी तबला साथ करतोय जसमीत संजय पिळणकर, त्याचंही स्वागत. सांडिये सरांच्या हस्ते जसमीत पिळणकर, तबला साथ करणारा जसमीत पिळणकर याचं देखील आम्ही स्वागत करू इच्छितोय. आजच्या या विज्ञान कीर्तनाला या ठिकाणी सुरुवात होते. त्याचबरोबर हार्मोनियमची साथ करणारी पल्लवी संजय पिळणकर. सन्माननीय सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख पेडणेकर मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन तिचं देखील या ठिकाणी स्वागत करावं. पल्लवी पिळणकर ही तृतीय वर्ष कला शाखेमध्ये शिक्षण घेते आणि अगदी दुसरी असल्यापासून तिनं बालगीतांपासून सादरीकरणाला आपल्या सुरुवात केलेली आहे. अनेक नामवंत कलाकारांबरोबर तिनं साथ केलेली आहे. धन्यवाद. आणि यानंतर माननीय श्री संजय पिळणकर सर यांचं देखील आम्ही रुचा, या जसमीत ठिकाणी आणि स्वागत पल्लवीचे करतोय. वडील. अवसरे साहेबांना विनंती करतोय की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. माननीय श्री संजय पिळणकर सर माणगाव हायस्कूलचे उपमुख्याध्यापक आहेत. कार्यक्रमाला सुरुवात करूया. मान्यवरांना मी समोर आसनस्थ होण्याची विनंती करते. मी थोडक्यात रुचाचा या ठिकाणी परिचय करून देते आहे. रुचा अगदी लहान असल्यापासून संगीत क्षेत्रामध्ये आहे. सध्या ती इयत्ता 11वी मध्ये कला शाखेमध्ये सावंतवाडीच्या RPD ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेते आहे. अनेक स्पर्धांमधून तिने बक्षिसं मिळवलेली आहेत. गेली 7 वर्ष ती कीर्तन शिकते आहे आणि कीर्तनाचं पुढील शिक्षण देवश्री नारद विद्या मंदिर येथं तिचं चालू आहे, कीर्तन विद्यालयामध्ये. मी यानंतर रुचाला विनंती करते तिनं आपल्या विज्ञान कीर्तनाला सुरुवात करावी. पुन्हा एकदा उशिराने उपस्थित झालेल्या उपस्थितांसाठी आम्ही सांगू इच्छितोय की या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये महाराष्ट्रातून 36 तालुक्यांमधून 36 जिल्ह्यांमधून विविध स्पर्धक सहभागी आहेत.
आणि या स्पर्धकांना, या शिक्षकांना या महाराष्ट्रातील या कोकणची लोककला म्हणजेच दशावतार हे प्रत्यक्षात पाहता यावं म्हणून सन्माननीय शिक्षण मंत्री साहेब अर्थात दीपकभाई केसरकर साहेब यांच्या मार्फत आजच्या या दशावतारी नाट्य प्रयोगाचं आयोजन केलंय. ठीक 8 वाजता याच ठिकाणी विद्यार्थिनीचा दशावतार संपन्न होणार आहे. पुनर्जन्म. हॅलो. त्यांना कॉर्ड द्यायला सांग ना. कॉर्ड ब्लूटूथचं नाव काय? थोडासा कमी करा. तबला थोडासा वाढवा. यदा लम्बोदरं हन्ति सतां प्रद्युम्नसम्भवं तदा लम्बे दयालम्बं लम्बोदरपदाम्बुजं शारदा शारदां भोजवदना वदनाम्बुजे सर्वदा सर्वदास्माकं सन्निधिं सन्निधिं क्रियात्. नमस्तस्मै भगवते नारदाय महात्मने कामक्रोधविहीनाय ऋषीणां प्रभयाय च. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम कृष्ण हरि हरि जय जय राम
शांत करुण दृष्टी निहारे जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम ओ ये रे कृष्णा तेरे चावसनाया ये रे कृष्णा तेरे चावसनाया ये रे कृष्णा तेरे चावसना ये रे कृष्णा तेरे चावसनाया ये औदुंबरी बसनाया ये औदुंबरी बसनाया ये कृष्णा तेरे चावसना ये रे काशयाम्बर घेणाऱ्या ये रे काशयाम्बर घेणाऱ्या ये रे काशयाम्बर घेणाऱ्या काशयाम्बर घेणाऱ्या ये रे पायी खडावा घालणाऱ्या पायी खडावा घालणाऱ्या भस्मोधूलन करणाऱ्या ये भस्मोधूलन करणाऱ्या ये खंडक मंडल घेणाऱ्या ये कृष्णा तेरे चावसना ये स्वभक्त संगे असणाऱ्या ये स्वभक्त संगे असणाऱ्या ये भक्ता विकसित करणाऱ्या ये भक्ता तेरी चावसना ये कृष्णा तेरी चावसना हे स्मरता दर्शन देणाऱ्या स्मरता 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 हे स्मरता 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 दर्शन देणाऱ्या वासुदेवाच्या कैवाऱ्या ये कैवाऱ्या ये कैवाऱ्या ये कृष्णा तेरे चावसना ये कृष्णा तेरे चावसना ये कृष्णा तेरे चावसना ये वसणाऱ्या ये वसणाऱ्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 पुंडलिक हरे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय देव श्री नारद महाराज की जय महर्षी वेदव्यास मुनी महाराज की जय मंगलमूर्ती मोरया तबला थोडासा वाढवा मॉनिटरला द्या ध्येयासाठी जगलो सोसू सुख दुःखे ध्येयासाठी जगलो सोसू सुख दुःखे ध्येयासाठी जगलो सोसू सुख दुःखे
ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, ध्येयासाठी सत्यासाठी मारू स्वार्थावरील लाथ, सत्यासाठी मारू स्वार्थावरील लाथ, लौकिकाची मात दूर ठेवू, लौकिकाची मात दूर ठेवू, ध्येयासाठी जगू. हरीसाठी करू सर्वस्वाचे दान, हरीसाठी करू सर्वस्वाचे दान, जुगारू बंधन अहंतेचे, जुगारू बंधन अहंतेचे, ध्येयासाठी जगू. सोसू स्वामी म्हणे मान ध्येयी समर्पून, स्वामी म्हणे मान ध्येयी समर्पून, स्वामी म्हणे मान आ स्वामी म्हणे मान ध्येयी समर्पून, स्वामी म्हणे मान समर्पून, होची आपण ध्येय रूप, होची आपण ध्येय रूप, ध्येयासाठी जगू. सोसू सुख दुःखे ध्येयासाठी जगू, ध्येयासाठी जगू. सोसू सुख दुःखे ध्येयासाठी जगू, सोसू सुख दुःखे ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, ध्येयासाठी जगू, ध्येयासाठी जगू, ध्येयासाठी जगू. सोसू सुख दुःखे ध्येयासाठी जगू, ध्येयासाठी जगू, ध्येयासाठी जगू. निन्दन्तु नीतिनिपुणः यदि वास्तुवन्तु, लक्ष्मीः समाविशतु गच्छतु वा यथेष्टम्. अद्यैव वा मरणमस्तु युगान्तरे वा, न्यायात् पथात् प्रविचलन्ति पदं न धीराः. श्रोते हो, जीवनक्रम साधत असताना, पुढे जात असताना किंवा जीवनाचा प्रवास करत असताना आपण नेमकं कुठे जायचं हे आधी ठरलेलं असलं पाहिजे. आणि हे ठरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं आपण सगळेजण आज घराकडून ठरवून आलो होतो की आज मला जिमखान्यामध्ये जायचं आहे. ते जर ठरवलंच नसतं, आपण घरीच मला जिमखान्यात जायचं आहे, जिमखान्यात जायचं आहे असं म्हटलं असतं, तर आपण इथे पोचलो असतो का? तसं जीवनाचा प्रवास करत असताना मला इथपर्यंत जायचं आहे, हे माझं ठिकाण आहे, इथे जायचं आहे, हे जोपर्यंत आपण ठरवत नाही तोपर्यंत आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही. म्हणून ते ठिकाण कसं ठरवावं, ज्याला आपण आजच्या अभंगामध्ये ध्येय असं म्हणतो, ते ध्येय कसं असावं, त्यामध्ये आलेल्या अडचणींवर कशी मात करावी, काय काय करावं, काय करू नये, या सगळ्याचं वर्णन आपल्याला आजच्या अभंगामध्ये पावस क्षेत्री राहणारे स्वामी स्वरूपानंद करतात. श्रोते हो, पूर्वाश्रमीचे श्री रामचंद्र गोडबोले त्यानंतर त्यांना आपल्या स्वरूपाचा अनुभव आला आणि त्यांना स्वरूपानंद अशा नावाने ओळखलं जाऊ लागलं. असे स्वामी स्वरूपानंद आपल्याला उपदेश करतायत, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे.
जसं गाणं म्हणताना मूळ स्वर सतत कानामध्ये असावा लागतो, नाहीतर गाणं बेसूर होतं. तसं हे जीवन गाणं गाताना आपलं ध्येय जर आपल्या डोळ्यासमोर नसेल तर हे जीवन गाणं सुद्धा बेसूर होण्याची शक्यता असते. म्हणून पूर्वपद्यामध्ये स्वामी स्वरूपानंद सांगतात, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण. सत्यासाठी मारू स्वार्थावरी लाथ, लौकिकाची मात दूर ठेवू. हरीसाठी करू सर्वस्वाचे दान, झुगारू बंधन अहंतेचे. आणि शेवटी स्वामी म्हणे मन ध्येयी समर्पून, होऊची आपण ध्येयरूप. असा स्वामी स्वरूपानंदांचा हा अभंग. काय म्हणाले स्वामी की ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे. परमेश्वराने आपल्याला निर्माण केलं, ही सगळी सृष्टी निर्माण केली. त्यावेळी आहार, निद्रा, भय, मैथून या चारही अवस्था प्रत्येक सजीवाला दिल्यात. पण 2 जास्तीच्या गोष्टी दिल्यात, त्या म्हणजे बुद्धी आणि विवेक. फक्त माणसाला दिल्यात. मग मला सांगा, या दोन्ही गोष्टींचा पुरेपूर उपयोग करून आपण जर जीवन सार्थकी लावलं नाही तर त्याचा काय उपयोग आहे? जलजा 9 लक्षांश, 10 लक्षांश पक्षिणा, कृमयो रुद्र लक्षांश, विंछन लक्षा गवादया, स्थावरा 63 लक्षांश, 4 लक्षांश मानवा, अशी सगळी आपली 84 लक्ष योनी आहे. ही 84 लक्ष योनी फिरून आल्यानंतर आपल्या पूर्वजन्मीचं सुकृत असेल, पुण्य एवढंसं असेल तर आपल्याला हा मानवजन्म मिळतो. मग एवढे कष्ट करून आल्यानंतर हा जर देह मिळत असेल तर त्याचं सार्थक नको का करायला? नाहीतर आपलं जीवन आपल्यामध्ये आणि इतर प्राण्यांमध्ये काय फरक राहिला हो? श्लोक करते आपल्याला सांगतायत. आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्याप हा घोर केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्याप हा फार केला, आणि गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. काय उपयोग आहे? नुसतं जन्माला यायचं, आपल्यापुरतं आपल्या कुटुंबापुरतं काहीतरी करायचं आणि या जगाचा निरोप घ्यायचा, एवढंच आपलं आयुष्य आहे का? तर नाही. जन्माला आल्यानंतर प्रवास करत असताना आपण ते ठिकाण, ते ध्येय ठरवलं पाहिजे. आणि नुसतं ध्येय नाही ठरवायचं, तर ते उदात्त असलं पाहिजे. लहान सहान ध्येय ठरवून काय उपयोग आहे? ते ध्येय उदात्त असावं, ज्याचा उपयोग आपल्यासोबत इतरांना सुद्धा होईल, सगळ्यांना उपयोग होईल असं ध्येय असावं. याचा छोटासा प्रसंग म्हणजे श्रीमंत नानासाहेब पेशवे. नानासाहेब पेशवे यांच्या दरबारामध्ये रोज एक ना एक कलाकार यायचा आणि आपली कला सादर करून दाखवायचा. नानासाहेब त्यांना काही ना काही बक्षीस द्यायचे. असंच एकदा एक कलाकार आला आणि नानासाहेबांना म्हणाला, श्रीमंत, मला माझी कला सादर करून दाखवायची आहे. नानासाहेब म्हणाले, ठीक आहे. याने काय केलं, आपल्या खिशामधून ज्वारी आणली होती, मूठभर ज्वारी, आणि एक दाभण म्हणजे मोठी सुई असते ती आणली होती, आणि सांगितलं की माझ्याकडे जी कला आहे ती कला म्हणजे ही दाभण मी अशी धरतो आणि ज्वारीचा एक एक दाणा त्या दाभणीच्या निढ्यातून, त्या छोट्या जो छिद्र असतं त्याच्यातून मी बाहेर टाकतो. ते बरोबर मला टाकता येतं. खूप मेहनत केली आहे मी त्याच्यासाठी, हे एकच ध्येय माझ्या उराशी होतं. याने सांगितलं, ती दाभण बाहेर काढली, अशी धरली आणि एक एक ज्वारीचा दाणा त्याच्यातून तो फेकतोय. बरोबर जात होता, त्या निढ्यातून जात होता. अनेक दरबारातल्या लोकांनी जवळ जाऊन पाहिलं आणि कौतुक केलं. अवघड गोष्ट आहे ही, एवढ्याशा त्या निढ्यातून ज्वारीचा दाणा फेकणं सोपं नाही आहे. सगळ्यांनी कौतुक केलं, वाहवा केली. नानासाहेबांनी सुद्धा कौतुक केलं. आणि आता बक्षीस देण्याची वेळ आली. तेव्हा नानासाहेबांनी हुकूम सोडला की 1 किलो एक पोतं भरून ज्वारी आणि 10 दाभणी द्या याला. असं म्हटल्यावर हिरमुसला होतो. श्रीमंत, अहो मोठ्या आशेने आलो होतो तुमच्याकडे आणि तुम्ही माझी अशी संभावना करता होय?
नानासाहेब म्हणाले, अरे तुला जर ध्येय तुझ्या उराशी बाळगायचं होतं तर ते मोठं ध्येय तरी बाळगायचंच ना. दाबणीच्या निड्यातून ज्वारीचा दाणा टाकून तुला काय मिळालं? शिवाय त्याचा उपयोग लोकांना तरी काय झाला? जर तू तलवारबाजी शिकला असतास तर मराठी सैन्यामध्ये तुला घेता आलं असतं, असं नानासाहेबांनी सांगितलं. श्रोते हो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण जे ध्येय ठरवतो ते उदात्त असलं पाहिजे, ज्याचा उपयोग आपल्यासोबत इतरांना सुद्धा झाला पाहिजे. राजमाता जिजाऊ काय कमी होतं? स्वातंत्र्यासाठी लढण्याची काही गरज होती? सगळं होतं, ऐशोआरामात राहू शकल्या असत्या. 7 पिढ्या बसून खातील एवढं ऐश्वर्य होतं. पण हे माझं राज्य आहे, माझ्या राज्यावर माझंच सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, इथे परकीयांनी येऊन राज्य करता कामा नये, अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. आणि हे करण्यासाठी मलाच लढावं लागेल. आणि श्रोते हो, त्यासाठी जिजाऊ माता लढल्या. आणि श्रोते हो, जे आपण करतो, जे ध्येय आपल्या समोर असतं त्याला भगवंताचं अधिष्ठान लागतं. परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. ही तो श्रींची इच्छा, असं छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं. याचाच अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर सुद्धा मोठं ध्येय होतं, ज्याचा उपयोग आज आपण सगळे बघतोय. म्हणूनच राजमाता जिजाऊ असू देत, छत्रपती शिवराय असू देत, यांचा आदर्श आपण घेण्यासारखा आहे. म्हणून स्वामी स्वरूपानंद सांगतात, सत्यासाठी मारू स्वार्थावरील लाथ, लौकिकाची मात दूर ठेव. सत्यासाठी स्वार्थावर लाथ मारायची आणि लौकिकाची मात दूर ठेवायची, दोन्ही गोष्टी अतिशय अवघड आहेत. लौकिकाची मात आजपर्यंत कोणाला चुकली आहे का हो? नाही, प्रत्येकाला ती असतेच. तुम्ही काहीही करा, लोक बोलायचं ते बोलणारच. हे केलं तर हेच का नाही केलं, ते केलं तर हेच का नाही केलं, असं बोलणारी लोक असतात. निंदकाचे घर असावे शेजारी, असं जरी आपण म्हटलं तरी सुद्धा त्या निंदकाचं किती ऐकायचं हे आपल्यावर आहे. कौतुक जो कोणी करत असेल तर त्याचं किती ऐकावं हेही आपल्यावर आहे. श्रोते हो, असे जे टवाळी जे करतात ना, मागून जे बोलतात, त्यांना टवाळखोर म्हणतात. मी नाही, तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, तीर्थ करू जाता म्हणती कावळा, न करी त्याला हासता ती. काय म्हणाले? रोज जो देवळात जातो त्याला लोक म्हणतात, अरे काय कावळ्यासारखा रोज रोज जातोस, आणि जो जातच नाही त्याला हसतात. तीर्थ करू जाता म्हणती कावळा, न करी त्याला हासता ती. फार खाय त्याला म्हणती अघोरी, खादाडा हा भारी राक्षस हा. जो खात असतो त्याला काय राक्षसासारखा खातोयस असंही म्हणतात. कमी खाय त्याची करीती टवाळी, पाप्याच्या कपाळी अन्न कैसे. आणि तुका म्हणे किती राखावा लौकिक, अवताराधिक त्रास घेता. श्रोते हो, ही लोकनिंदा कुणाला चुकली आहे का? काहीही करा, लोक बोलायचं ते बोलणार. स्वतः प्रभू रामचंद्रांना सुद्धा भगवंत असून सुद्धा आपली साध्वी पत्नी सीता हिचा त्याग करावा लागला, कारण लोक काय म्हणतायत याच्यामुळे. त्यामुळे ही लोकनिंदा कुणालाही चुकलेली नाही. याच्याकडे किती लक्ष द्यायचा आणि आपल्या ध्येयाकडे किती लक्ष द्यायचा हे आपल्यावर आहे. म्हणूनच आपण जो सूत्रश्लोक घेतलाय, निंदन्तु नीति निपुणः यदि वास्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्ठम्, अद्यैव वा मरणमस्तु युगान्तरे वा न्यायात् पथा ध्येयात् पथा प्रविचलन्ति पदं न धीरा. आपली नीती निपुण असणाऱ्या लोकांनी निंदा करो अथवा स्तुती करो, आपल्याकडे पैसा असो, धन असो किंवा नसो, आपल्याला आज मरण येऊ किंवा युगांतरानंतर येऊ, पण आपण ध्येयाच्या मार्गावर चालत असताना आपलं मन कुठेही हलू द्यायचं नाही, चलबिचल होऊ द्यायचं नाही. अहो, राणा प्रताप, महाराणा प्रताप, काय कमी होतं त्यांना? चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले, पण शेवट अशी अवस्था झाली, आरवलीच्या डोंगर रांगातून लपून छपून जावं लागत होतं.
उंच उंच मंचकावर झोपणारे जमिनीवर झोपावं लागत होतं, दगडाची उशी करावी लागत होती, पोटाला अन्न मिळेना. पण अशाही परिस्थितीत ध्येयावर निष्ठा होती. म्हणून क्वचित भूमो शय्या क्वचिदपि च पर्यङ्क शयनम् क्वचित् शाकाहारी क्वचिदपि च शल्योदररुचि क्वचित् गन्धाधारी क्वचिदपि च दिव्याम्बरधरो मनस्वी कार्यार्थी न गणयति सुखं न च दुःखम्. आपल्याला जमिनीवर झोपावं लागलं तरी चालेल आणि पलंगावर झोपावं लागलं तरी चालेल, दोन्ही ठिकाणी आपला भाव हा एकच असला पाहिजे. म्हणून हरीसाठी करू सर्वस्वाचे दान, झुगारू बंधन अहंतेचे. अहंता म्हणजे अहंकार, जो एकदा चिकटला की तो काढता येत नाही. असा अहंकार, अहो समोर आपलं राज्य नष्ट होतं हे दुर्योधन, रावण, कंस सगळे बघतायत, पण पायाला त्यांच्या अहंकाराच्या बेड्या असल्यामुळे ते काहीही करू शकले नाही, काहीही करू शकले नाही. असा हा अहंकार ज्यांना दूर ठेवता आला ते आपल्या ध्येयापर्यंत पोचले. याची अनेक उदाहरणं म्हणजे आपल्या भारतात होऊन गेलेले आपले क्रांतिकारक असतील, अनेक वैज्ञानिक असतील, वासुदेव बळवंत फडके, लोकमान्य टिळक, सुखदेव, भगतसिंग, राजगुरू, नवे स्वातंत्र्यवीर सावरकर सुद्धा, या सगळ्यांनी आपल्या सुखासाठी त्यांचे प्राण विरचले. मातृभूमी ही त्यांना प्रिय होती, त्याच्यावरच त्यांची निष्ठा होती. फर्ग्युसन कॉलेजमध्ये सावरकरांनी हे स्वातंत्र्य गान लिहिलं आणि आपल्याला दाखवून दिलं. तुझ्यासाठी मरण ते जनन, तुझ वीण जनन ते मरण, तुझ सकल चराचर शरण चराचर शरण. श्री स्वतंत्र ते, श्री स्वतंत्र ते, श्री स्वतंत्र ते, जयोस्तु ते, जयोस्तु ते, श्री महन्मंगले शिवास्वते शुभदे. स्वतंत्र ते भगवती त्वामहं यशोयुता वन्दे, यशोयुता वन्दे, वन्दे, वन्दे. हे स्वातंत्र्य गान त्यांनी मातृभूमीसाठी लिहिलं. किती मातृभूमीवरची निष्ठा होती. मला माझी मातृभूमी स्वतंत्र करायची आहे, एकच ध्येय त्यांच्या समोर होतं. अशी अनेक उदाहरणं आपण बघू शकतो. या सगळ्यांनी काय केलं तर स्वामी पुढच्या चरणात सांगतात, स्वामी म्हणे मन ध्येयी समर्पून होऊची आपण ध्येयरूप. एकदा का तुम्ही ध्येय निश्चित केलं की त्याला तुमच्या शरीरासकट मन सुद्धा अर्पण करून टाका. मनाला सांगा, एक वेळ तुमची बुद्धी मान्य करेल की मला इथपर्यंत जायचंय, पण जर तुम्ही मनाला सांगितलं ना, तर बघा मंडळी, आपण सकाळी उठण्यासाठी जो अलार्म लावतो, गजर लावतो, तो एक दिवस लावू नका आणि आपल्या मनाला सांगा की मला आज सकाळी 5 वाजता उठायचं आहे, 6 वाजता उठायचं आहे. मनाला 2-3 वेळा सांगा, बघा तुमचं मन ऐकेल. तसं हे मन आपल्या ताब्यात असणं गरजेचं आहे. आपण मनाच्या ताब्यात जायचं नाही, मन आपल्या ताब्यात ठेवायचं आणि सांगायचं, हे ध्येय आहे माझं, इथपर्यंत मला जायचं आहे, मग हवं ते होऊ दे. ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण. वाटेत कितीही अडथळे आले, अडचणी आल्या, संकट आली, दुःख आलं, तरी त्यावर मात करण्याची शक्ती आपल्याला मिळते, जर आपलं ध्येय निश्चित असेल तरच. आणि म्हणून असेच एक ध्येयनिष्ठ वैज्ञानिक आपल्या भारतामध्ये होऊन गेले, ज्यांचं नाव भारताच्या वैज्ञानिकांमध्ये अग्रस्थानी घेतलं जातं. ते वैज्ञानिक कोण होते, त्यांनी काय केलं, आपण उत्तर रंगामध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी पूर्वपद्यामध्ये स्वामी स्वरूपानंद सांगतात, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, सोसू सुख दुःखे, सोसू सुख दुःखे.
ना दे ना दे दे तो दे ना दे ना दे दे तो दे ना दे ना दे ना दे दे तो दे ना तो तनन तो दान दे रे ना दे दे तो दे ना दे ना दे दे तो कीर्तनाच्या प्रथेप्रमाणे थोडा वेळ भजन करूया. राम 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 सीताराम सीताराम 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 राम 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 सीताराम सीताराम राम राम सीताराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम राम सीताराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 राजाराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 राजाराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम राम राजाराम सीताराम राम राम सीताराम सीताराम राम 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 राजाराम सीताराम राम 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 राजाराम सीताराम राम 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 राजाराम सीताराम राजा राज रामचंद्र महाराज की जय महारुद्र हनुमान की जय सब संतन की जय गोपाल कृष्ण महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मंगल मूर्ती मोरया. भारतावर इंग्रजांचं राज्य, परकीय राजसत्तेखाली असणारा आपला भारत देश, आणि या भारतामध्ये इंग्रजांचं राज्य होतं, पण आंतरराष्ट्रीय दबावामुळे इंग्रजांना आपल्यावर हवा तसा अन्याय करता येत नव्हता. पण श्रोते हो, यांनी अगदी नियोजन करून अशी एक रीती अवलंबली की ज्यामुळे भारताच्या संस्कृतीवरच त्यांनी वार केला. कारण कुठलंही राष्ट्र हे मोडकळीस आणायचं असेल तर त्याच्या राष्ट्रावर पहिला, संस्कृतीवर पहिला वार केला पाहिजे. आणि नेमकं तेच केलं इंग्रजांनी. आपली शिक्षण पद्धतीच बदलली हो. सगळी गुरुकुलं बंद झाली, कारकुनीचं शिक्षण मिळायला लागलं. आपल्या संस्कृतीवर वार केला, आपल्या कला परंपरा सगळं बंद केलं आणि फक्त जे इंग्रज सांगतील तसंच आपल्या देशामध्ये घडायला लागलं. पण या सगळ्या सर्वसामान्य लोकांमध्ये सुद्धा देशनिष्ठा असणारे, देशावर निष्ठा असणारे, प्रेम असणारे असे लोक देशभक्त भारतामध्ये होते. त्यांना असं वाटायचं की आमच्या राज्यावर आमचंच राज्य असलं पाहिजे. हे परकीय इंग्रज आम्हाला सांगणार, त्यांचं आम्ही का ऐकायचं. असं राष्ट्राबद्दलचं प्रेम असणारे एक दाम्पत्य
बंगालमध्ये भगवान चंद्र बसू आणि त्यांची सुविद्य अशी पत्नी श्रीदेवीजी बसू असं हे दाम्पत्य उच्च शिक्षित घराणं होतं. स्वतः भगवान चंद्र बसू चांगले शिकलेले होते, उच्च शिक्षित होते, त्यामुळे त्यांना सरकारची नोकरी होती. न्यायदंडाधिकारी एवढं मोठं पद होतं. सरकारची नोकरी म्हणजे ब्रिटिशांची नोकरी. आणि यामध्ये सुद्धा जो अन्याय चाललाय भारतावर आणि त्याच जे अन्याय करतायत त्यांच्याचकडे मी नोकरी करतोय, म्हणजे मी राष्ट्रासाठी काही चुकीचं काम तर करत नाहीये ना, अशी भावना मनामध्ये भगवान चंद्र यांच्या आली. आणि दुर्दैवाने काय झालं तर बंगालमध्ये दुष्काळ पडला. बंगालमध्ये दुष्काळ पडला आणि त्यावेळच्या त्या इंग्रज संसदेमध्ये असा ठराव मान्य झाला की ज्या बंगालमध्ये दुष्काळ पडलेला आहे तिथल्या लोकांना अन्नधान्य पुरवायचं नाही, काही पुरवठा करायची गरज नाही, कारण त्या बंगालमधल्या लोकांची तेवढी पात्रता नाही, तेवढी त्यांची योग्यता नाही आहे, काही गरज नाही आहे. आणि श्रोते हो, हा निर्णय भगवान चंद्र बसू आणि जे अनेक बुद्धिजीवी होते त्यांना पटला नाही, रुचला नाही. म्हणून भगवान चंद्र बसू यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला. श्रोते हो, राजीनामा दिला आणि पुढे काय झालं तर त्यांनी एक शाळा सुरू केली, ज्या शाळेमध्ये त्या राज्यात असणाऱ्या लोकांना मदत व्हावी यासाठी शाळा सुरू केली, दानकेंद्र सुरू केलं. बंगाली भाषेचं शिक्षण देणारी अशी ती शाळा सुरुवात केली. शाळेला राजीनामा, एवढा मोठा पगार असलेली सरकारी नोकरी सोडून असं कोणी करायला लागलं तर आत्ताच्या बायकोनं काय केलं असतं, काय थैथयाट केला असता. पण श्रीदेवीजी बसू यांनी आपला संसार पूर्वीसारख्याच त्या करत राहिल्या. असं हे दाम्पत्य बंगालमध्ये. मंडळी, बीज जर एवढं सुंदर असेल, शुद्ध असेल, तर त्याचं फळ कसं येणार? पुढे काय घडलं? बीज असे जर शुद्ध दानते, बीज असे जर शुद्ध दानते, फळ मग येई रसाळ गोमटे, फळ मग येई रसाळ गोमटे. अवलक्षण हो शोधून जाते नाही कधी मिळत, अवलक्षण हो शोधून जाते नाही कधी मिळते. 30 नोव्हेंबर 1858 रोजी भगवान चंद्र बसू आणि श्रीदेवीजी बसू यांच्या पोटी एक पुत्र जन्माला आला, ज्याचं नाव जगदीश चंद्र असं ठेवलं. जगदीश चंद्र नाव ठेवलं. हळूहळू हा जगदीश मोठा होतोय. अहो, प्रगल्भ एवढा होता, हुशार होता, बुद्धिमान होता. 16व्या वर्षी, अवघ्या 16व्या वर्षी मॅट्रिक पास झाला. विज्ञानामध्ये इतकी आवड होती की हे असंच का, ते असंच का, वेगवेगळ्या गोष्टींचं त्याला कुतूहल असायचं. वेगवेगळ्या भाज्या घ्याव्यात, त्या चिराव्यात, आतून कशा दिसतात ते बघत बसावं. एखादं झाड असेल तर ते उपटून काढावं, त्याच्या मुळांची वाढ कशी होते ते बघत बसावं. आणि नुसती झाडं उपटायची नाहीत, वृक्षारोपण सुद्धा केलं. जिकडे तिकडे झाडं लावायची, बागकाम करायचं. असं निसर्गशास्त्रामध्ये अत्यंत आवड असणारा हा मुलगा जगदीश चंद्र बसू. खूप आवड होती विज्ञानाची, सतत विज्ञानामध्ये रत राहून काही ना काही करत असायचा हा. मॅट्रिक पास झाला. आता पुढे काय करायचं तर विज्ञानामध्ये आवड होती, पण त्यावेळी विज्ञान हा वेगळा विषय घ्यावा लागायचा. म्हणून महाविद्यालयात जाऊन BAचं शिक्षण पूर्ण केलं, विज्ञान हा विषय घेतला आणि BAचं शिक्षण पूर्ण केलं. आता पुढे काय करायचं हाही विचार मनामध्ये होता. तेव्हा जे BA शिक्षणासाठी जे प्राध्यापक होते त्या प्राध्यापकांनी जगदीश चंद्राला सांगितलं की बाळा, तुला जर डॉक्टर व्हायचं असेल ना तर इथे राहून तुला नाही जमणार, तुला परदेशात गेलं पाहिजे. कारण एतद्देशीयांना, कृष्णवर्णीयांना गणिताचं आणि विज्ञानाचं शिक्षण हे मर्यादित मिळत होतं, कारण आपण पारतंत्र्यात होतो. ते प्रोफेसर सांगतायत, बाळा
तुला जर हे शिक्षण घ्यायचं असेल तर तुला बाहेर जावं लागेल आणि जे काम करशील ते तू तुझ्या मातृभूमीला स्मरून कर. विद्येसाठी आज जाई सोडून मातृभूबाळा, ही सेवा करशील जी, ही सेवा करशील जी, हेच खरे भाग्य तव बाळा. काय जे काही करशील ते तुझ्या मातृभूमीला स्मरून कर असं सांगितलं. जगदीशचंद्र घरी आले आणि वडिलांना सांगितलं, बाबा मला डॉक्टर व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, पण इथे राहून मी चांगल्या प्रतीचा डॉक्टर नाही होणार, मला बाहेर जाऊन शिकू दे. वडिलांनी आपल्या मुलाचा हेतू ओळखला आणि आपल्या मुलाला इंग्लंडला पाठवलं. श्रोते हो, आत्ता आपल्याला ऐकायला सोपं वाटतंय, पण तो काळ ज्यामध्ये भारतामध्येच कृष्णवर्णीयांना एवढा भेदभाव होत होता, एवढा छळ होत होता, मग इंग्लंडमध्ये काय परिस्थिती असेल. तरी सुद्धा ध्येयासाठी सुखे वेचू प्राण. इंग्लंडला गेले जगदीशचंद्र, सगळं नव्याने सुरुवात केली सगळ्याला. कोणी ओळख ना पाळख कोणाची, सगळं पहिल्यापासून सुरुवात करायचं आणि सोबत शिक्षण सुद्धा घ्यायचं. श्रोते हो, इच्छा असली की तिथे मार्ग सापडतो, इच्छा असली की मार्ग सापडतो. निसर्ग विज्ञानामध्ये आवड होती आणि त्यांना असं कळलं की केम्ब्रिज विद्यापीठामध्ये निसर्गशास्त्र या विषयासाठी शिष्यवृत्ती मिळते. काय दैवाचा योग, निसर्गशास्त्रासाठी शिष्यवृत्ती मिळते हे कळता क्षणी जगदीशचंद्रांनी प्रवेश परीक्षा दिली, अर्थात त्यामध्ये ते उत्तीर्ण झाले आणि सगळं शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपल्या भारतामध्ये पुन्हा आले. तिथे राहू शकले असते, चांगला पगार मिळणार होता, नोकरी चांगली मिळणार होती, पण आपली मातृभूमी प्रिय होती. वडिलांना शब्द दिला होता, मी पुन्हा भारतामध्ये येईन. सगळं शिक्षण पूर्ण केलं, भारतामध्ये आले आणि आता काय करायचं. एवढं शिकलोय आपण, पुढे काय करायचं. प्रयोगशाळेत जाऊन प्रयोग करण्या एवढं तेवढा तो काळ नव्हता. म्हणून आपण काय करूया असा विचार करतायत आणि एका शाळेमध्ये अध्यापन करण्याचं काम करायला लागले. जगदीशचंद्र शिकवण्याचं काम करायला लागले. सगळ्या विद्यार्थ्यांचे आवडते असे शिक्षक झाले आणि एका बाजूला आपलं संशोधन त्यांनी सुरू ठेवलं. इतकं सुरू ठेवलं की त्यांनी वेगवेगळे प्रयोग करावे आणि त्याचा शोधनिबंध त्यांनी बाहेर पाठवावा. रॉयल सोसायटीमध्ये त्यांनी आपल्या शोधनिबंध पाठवला. कुठला तर स्फटिकापासून होणारी प्रकाशाची दिक्प्राप्ती. ऐकायला सुद्धा किती अवघड वाटतं, पण हे प्रयोग त्यावेळी होत होते. असा शोधनिबंध पाठवला आणि तिथून डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी जगदीशचंद्रांना देण्यात आली. अत्यंत आनंद झाला. जगदीशचंद्र म्हणतायत, बाबा तुम्हाला मला डॉक्टर करायचं होतं ना, बघा मी डॉक्टर झालो. खूप आनंद झाला. मॅग्नेटिक वेव्हचा सुद्धा जगदीशचंद्रांनी प्रयोग केला. अनेक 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 प्रयोग करत गेले. एका मागोमाग एक प्रयत्न सुरू आहे, प्रयोग सुरू आहे आणि यश सुद्धा यांच्या मागोमागच येत आहे. हो, एका मागून एक जगदीश करीत प्रयोग, एका मागून एक जगदीश करीत प्रयोग, होता ते नाव प्रसिद्ध प्रगतीला आला वेग, होता ते नाव प्रसिद्ध प्रगतीला आला वेग. हो पात्र ज्ञान मिळवून यश काढित येईल माग, हो पात्र ज्ञान मिळवून यश काढित येईल माग. एकदा का तुम्ही त्यामध्ये पात्र झालात, पूर्ण ज्ञान तुम्हाला झालं की मग यश कुठे राहत नाही, ते तुमच्या मागोमागच येतं. म्हणून पात्र ज्ञान मिळवून यश काढित येईल माग, विज्ञान निष्ठ राहोनी देशाभिमान बाणोनी, विज्ञान निष्ठ राहोनी देशाभिमान बाणोनी, विज्ञानी अर्पण गात्र जगदीश खराच सुपुत्र, विज्ञानी अर्पण गात्र
जगदीश खराच सुपुत्र, जगदीश खराच सुपुत्र, जगदीश खराच सुपुत्र. विज्ञानी अर्पण गात्र. अहो, मन तर आधीच अर्पण केलेलं, पण आता गात्र सुद्धा, शरीर सुद्धा अर्पण केलं. अन्न पाण्याची शुद्धही नसायची, इतके त्या विज्ञानामध्ये रत राहून हा प्रयोग तो प्रयोग सगळे प्रयोग करायला लागले. आणि म्हणता म्हणता एक दिवस झालं असं की स्वित्झर्लंडमध्ये जिनिव्हा इथे एक परिषद आहे. या परिषदेमध्ये त्यांनी आपला शोध निबंध पाठवला. कुठला? वनस्पतींना सुद्धा भावना असतात. कुठला? वनस्पतींना भावना असतात. माणसांना भावना असतात हे मान्य आहे, पण वनस्पतींना भावना असतात हे सिद्ध कसं करणार? वनस्पतींना जीव असतो हे तोपर्यंत मान्य झालं होतं, पण भावना असतात हे कसं मान्य करायचं, सिद्ध करायचं? तर जगदीशचंद्रांनी सांगितलं की वनस्पतीला हात लावल्यानंतर ती वनस्पती लाजते. रोज पाणी घालणारा मनुष्य जर एखाद दिवशी नसेल तर ती वनस्पती खंतावते. जर आपण त्या वनस्पतीला मद्यार्क दिला तर ती तरारते. जर तिला विष दिलं तर ती मरते. याचा अर्थ वनस्पतीला भावना असते. आणि यासाठी जगदीशचंद्र बसू हे प्रसिद्ध आहेत. शोधनिबंध लिहिला आणि जिनिव्हा इथे त्याचा प्रयोग होणार होता. आणि झालं असं की सगळी तयारी झाली होती. एक छान रोपटं होतं कुंडीमध्ये, विषाची बाटली होती, कारण ती वनस्पती कशी मरते हे त्या दाखवून द्यायचं होतं. सगळी तयारी झालेली. आता जगदीशचंद्र येणार, व्याख्यान देणार आणि प्रयोगाला सुरुवात होणार. एवढ्यात काय केलं तर त्या संस्थेमध्ये जे खोडील असे शास्त्रज्ञ होते ना, खोडकर शास्त्रज्ञ होते, त्यांनी काय केलं, ती जी विषाची बाटली होती ना ती बदलली आणि त्याच रंगाचं एक सरबत तिथे आणून ठेवलं. जगदीशचंद्र आले, व्याख्यान झालं, आपला शोधनिबंध वाचून दाखवला आणि प्रत्यक्ष प्रयोगाला सुरुवात होणार. जगदीशचंद्रांनी सांगितलं की यामध्ये विष आहे. आता हे विष मी या वनस्पतीला देतो. ती वनस्पतीला त्या खोडावर डाग पडून वनस्पती मरणार. सांगितलं. त्यांना काय माहित हो, ती बाटली बदललेली आहे. प्रयोगाला सुरुवात झाली. ते इंजेक्शन घेऊन त्यांनी त्या खोडावर ते इंजेक्शन दिलं, पण वनस्पती काही प्रतिसाद देईना, काहीच परिणाम झाला नाही वनस्पतीवर. अरे असं कसं झालं? एरवी तर 5 ते 7 सेकंदामध्ये वनस्पती मरते, आज काय झालं? म्हणून 2-3 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी ते इंजेक्शन देऊन बघितलं, काहीच होईना. म्हटल्यानंतर जगदीशचंद्रांनी सांगितलं, सगळ्यांना सांगितलं की ज्या अर्थी हे याचा परिणाम वनस्पतीवर होत नाहीये त्या अर्थी ते विष नाहीये, म्हणून हे आता मी पिऊन बघतो. सगळ्यांना भीती वाटली. हो, पितायत की काय हे असं वाटायला लागलं. आणि खरोखरच जगदीशचंद्रांनी ती बाटली तोंडाला लावली आणि ते सरबत जे होतं ते पिऊन टाकलं. सगळेजण घाबरले. हो, सगळीकडे शांतता पसरली. आणि ज्या 2 शास्त्रज्ञांनी त्यांची खोडी काढली होती, जी बाटली बदलली होती ना, त्यांनी मोठमोठ्याने टाळ्या वाजवायला सुरुवात केली, कौतुक केलं जगदीशचंद्रांचं आणि सांगितलं की ती बाटली आम्ही बदलून ठेवली होती, त्या जागी सरबत ठेवलं होतं, ही आहे खरी विषाची बाटली. ती विषाची बाटली तिथे ठेवली. जगदीशचंद्रांनी प्रयोग सफल करून दाखवला आणि सगळ्यांची वाहवा मिळवली. श्रोते हो, एवढंच काय, हे जगदीशचंद्र बोस आता सर डॉक्टर जगदीशचंद्र बोस म्हणून नावारूपाला आले. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते येऊन गेले बरं का. महाराष्ट्रामध्ये मुंबई विद्यापीठामध्ये त्यांचं व्याख्यान होतं. जीवमात्रांचं ऐक्य या विषयावर ते बोलणार होते. आणि व्याख्यान झालं आणि त्यांनी आपल्या तुकाराम महाराजांचा महाराष्ट्रातला मराठीतला अभंग म्हटला. कुठला? आधी बीजय कले, बीजय कुरले, रोप वाढले, आधी बीजय कले, असा अभंग म्हटला. सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि सगळ्या लोकांमधून एक चमचमता तारा, त्या तेव्हाच्या राजकारणातला तारा ज्यांना म्हटलं जात होतं, असे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक
सगळ्या लोकांमधून उठून उभे राहिले, टाळ्या वाजवल्या आणि रंगमंचावरती आले. जगदीशचंद्रांचा गौरव केला, त्यांना सन्मानित केलं आणि त्यांच्या विज्ञानाच्या प्रयोगासाठी जो निधी संकलन केला होता तो त्यांना दिला. श्रोते हो, असे असणारे जगदीशचंद्र बोस हे आपल्या भारतातले आहेत, याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. पुढे अनेक शोध त्यांनी लावले आणि त्यासाठी भारत सरकारने सुद्धा त्यांना सन्मानित केलं, त्यांचा गौरव केला. अशा अनेक शास्त्रज्ञ आपल्या भारतामध्ये झालेत. अगदी आर्यभट्ट ज्यांनी शून्याचा शोध लावला त्यांच्यापासून आत्तापर्यंत डॉक्टर APJ अब्दुल कलाम, कितीतरी शास्त्रज्ञ झाले. डॉक्टर विक्रम साराभाई असतील, डॉक्टर होमी भाभा असतील, CV रामन असतील, APJ अब्दुल कलाम असतील, या सगळ्यांनीच ध्येय एकच ठेवलं की मला माझ्या भारतासाठी विज्ञानावर निष्ठा ठेवून भारतासाठी काहीतरी करायचं. हे एकच ध्येय त्यांनी आपल्या उराशी बाळगलं आणि आपल्या भारताचं नाव उज्ज्वल केलं. ते यश त्यांच्या मागोमागच होतं. असे हे सगळे आपले वैज्ञानिक यांचं पुण्यस्मरण करणं आपलं कर्तव्य आहे. कारण आज आपण सगळेजण विज्ञान युगामध्ये वावरत आहोत. त्यामुळे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विज्ञानामध्ये काय काय प्रगती करता येईल हे आपण सगळ्यांनी ठरवूया. ध्येयनिष्ठ राहूया, ध्येयावर निष्ठा ठेवूया. हाच उपदेश पूर्वपद्यामध्ये आपल्याला स्वामी स्वरूपानंद करतात. ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण, ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, जगू सोसू सुख दुःखे, सोसू सुख दुःखे, सोसू सुख दुःखे. श्रोते हो, गेले 2 दिवस 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन इथे सुरू आहे आणि त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच वैज्ञानिक कार्यक्रमांसोबतच हा आध्यात्मिक कार्यक्रम इथे आयोजित केला. त्याबद्दल मी आयोजकांचे, संयोजकांचे आणि राजन पोकळे सर यांचे मी आभार मानते. आज ते इथे नाही आहेत, पण त्यांचे मी आभार मानते. निर्दोष ध्वनी व्यवस्था केली त्याबद्दल मी आपलेसुद्धा आभार मानते. आपण सर्वजण इथे वेळात वेळ काढून आलात, आपल्या सर्वांना मी धन्यवाद देते. मी ज्या शाळेमध्ये मागे होते, श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव, त्या शाळेचे शिक्षकसुद्धा इथेच आलेले आहेत, त्यांना मी धन्यवाद देते. त्याचबरोबर आमचे जोशी साहेबसुद्धा आलेले आहेत, त्यांना धन्यवाद देते. मी आत्ता ज्या कॉलेजला आहे, RPD हायस्कूल, या शाळेचे शिक्षक, हायस्कूल सर्वांचे मी आभार मानते. आणि आपण छोटे जे बालवैज्ञानिक आहात, त्यांनीसुद्धा ध्येय तुमचं डोळ्यासमोर ठेवून आपल्या भारतासाठी काहीतरी योगदान आपण दिलं पाहिजे आणि ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आपण सगळेजण मोठे थोर असे वैज्ञानिक व्हाल अशी मी आशा बाळगते. माझ्या गुरुसुद्धा इथे आलेले आहेत, ईश्वरी तेजम, यांचे मी आभार मानते. सर्वांना धन्यवाद देते. माझे दोन्ही साथीदार, छोटा भाऊ जस्मित पिळणकर, मोठी बहीण पल्लवी पिळणकर, सर्वांना धन्यवाद देते. आणि आपण सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना करूया. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. तुकोबारायांनी मागणं मागितलं, आपण सर्वांनी मागूया. हे चिदान दे गा देवा तुझा विसर न भावा, विसर न भावा तुझा विसर न भावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका मळे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी. हे चिदान दे गा देवा तुझा विसर न भावा, विसर न भावा तुझा विसर न भावा. पंढरीनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
हॅलो हॅलो. रुचाचे खूप खूप आभार. या ठिकाणी विज्ञान शिक्षिका तेंडोलकर मॅडम रुचाचं कौतुक करत आहेत. खरं तर निशब्द झालोय आपण. अतिशय सुंदर अशा एका वेगळ्या भावविश्वामध्ये 1 तास रुचाने सगळ्यांनाच फक्त मनपूर्वक आभार सर्वच पिळणकर कुटुंबियांचे.